नमस्कार मित्रांनो, गुड हेल्थ चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे। आपल्याला दिसत आहे ही बडीशोप। आपण जेवण झाल्यानंतर आपल्याला एक सवय आपल्या आरोग्यासाठी लावून घेणं गरजेचं आहे, ती म्हणजे बडीशोप खाणं। मित्रांनो, बडीशोप जर खात असाल जेवण झाल्यानंतर तर एवढे फायदे आहेत की या बडीशोपामुळं आपलं अन्न पचन व्यवस्थित होतं। त्याचबरोबर पोटाचे गॅस पोटामध्ये निर्माण होत नाही, पोटाचे विकार होत नाहीत। आणि विशेषतः जर आपल्याला डोळ्याची काळजीच घ्यायची असेल तर डोळ्यांची काळजी घेण्यासाठी केवळ बडीशोप खाणं आवश्यक आहे। म्हणून डोळ्यांसाठी एवढी फायद्याची आहे ही बडीशोप। म्हणून जेवण झाल्यानंतर केव्हाही बडीशोपाचे 4 दाणे आपल्या तोंडामध्ये टाकणं आवश्यक आहे। आज आणखी एक दुसरा तुम्हाला फायदा सांगणार आहे, तो म्हणजे तुम्हाला जर अपचन झालं, करपट ढेकरे येत असतील, मळमळ होत असेल, अशा वेळेला काय करायचं, 2 कप पाण्यामध्ये 1 चमचा बडीशोप पाण्यात उकळवा आणि दिवसातून 2 ते 3 वेळा याचं सेवन करा। यामुळे तुमचं अपचनाचा त्रास पूर्ण बरा होतो। दुसरं आणखी एक आहे की कफ झाला असेल, अशा वेळीसुद्धा दिवसातनं 2 वेळा या 1 चमचा बडीशोप 2 कप पाणी यामध्ये टाकून उकळवायचं आणि 2दा दिवसातनं घ्यायचं 1-1 कप। यामुळे तुमचा छातीतला झालेला कफ पूर्णतः बरा होतो। विशेषतः दमा असलेल्या व्यक्तींसाठी तर एवढी बडीशोप फायद्याची आहे। या बडीशोपेच्या सेवनामुळं यांच्या दम्याचा त्रास कमी होतो। अशी ही गुणकारी बडीशोप केवळ आपल्याला या बडीशोप खाण्यामुळं एवढे महत्त्वाचे फायदे आहेत। आपलं आरोग्य वाढण्यासाठी ही बडीशोप अत्यंत महत्त्वाची आहे। मित्रांनो, ही बडीशोप आपल्या आरोग्य वाढीसाठी असल्यामुळं दररोज जेवण झाल्यास या बडीशोपाचं सेवन करा आणि आपलं आरोग्य वाढवा। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।